होळी. होळी म्हटलं की तुमच्या डोक्यात कुठले कुठले पदार्थ येतात? पण मी आज तुम्हाला एक वेगळा पदार्थ म्हणजे होळी स्पेशल असा पदार्थ दाखवणार आहे, तो म्हणजे थंडाई सिरप. मी शेफ माझे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा रुचकर मेजवानीमध्ये स्वागत करते आणि आता आपण बघूया थंडाई सिरप. सुरुवात करूया. थंडाई सिरपसाठी जे इन्ग्रेडियंट आपल्याला लागणार आहे ते मापासकट मी तुम्हाला सांगते. इथे मी घेतले 2 चमचे बदाम, 2 चमचे मी मगज बीज घेतले, 1 चमचा काजू, 1 चमचा पिस्ता, 1 छोटा चमचा सोप घेतली आपण, 1 चमचा खसखस, 3 ते 4 वेलची आपल्याला घ्यायच्यात, मी ते 3 घेतल्यात आणि मिरे घेतलेत 10 ते 15. ॲक्च्युली दुधाची जी चव आहे थोडी तिखट जर तुम्हाला हवी असेल ना तर तुम्ही मिरे कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे मी घेतला आहे 1 चमचा ड्राय रोज पेटल्स म्हणजे गुलाबाच्या पाकळ्या ज्या सुकलेल्या आहेत त्या घेतल्यात, तुम्ही ताज्या सुद्धा वापरू शकता आणि हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. एक 6 ते 7 केसरचे धागे. आता आपण हे सगळं इन्ग्रेडियंट एका बाउलमध्ये टाकणार आहे आणि त्याला 4 ते 8 तास भिजू द्यायचंय. ते मी ऑलरेडी करून ठेवलंय. याला जर तुम्ही रात्री भिजू घातलं तरीही छान आहे, अगदी छान मुरतील आणि जर तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर तुम्ही गरम पाणी टाकून 4 तास किंवा 8 तास भिजू देऊ शकता. आणि यामध्ये आपल्याला पाणी हे जेवढं भिजेल ना तेवढंच टाकायचं आहे. आता आपण याला मिक्सरमधून बारीक करून घेऊया आणि यामध्ये आपण जेवढं पाणी टाकलं होतं ना तेवढं पाणी सगळं घ्यायचं आहे आपल्याला ग्राइंड करताना. एकदा आपण बघून घेऊया. वा, छान बारीक झालंय. तुम्हाला जर वाटलं ना की हे जे मिक्सचर आहे ते जर घट्ट आहे तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता. तुम्हाला दिसत असेल अगदी छान मऊसर अशी पेस्ट झाली आहे. आता आपण हे एका साईडला ठेवून देऊया. मी पॅन अगोदरच गॅसवर ठेवला, गॅस ऑन करून घेऊया. आणि आता यामध्ये आपण घालणार आहोत 1 वाटी साखर आणि त्यातच ना मी 10 ते 15 केसरचे धागे सुद्धा टाकलेत, ते घालूया आपण यामध्ये. आणि 1 वाटी पाणी. जेवढी साखर घेतली आहे तेवढंच आपल्याला पाणी सुद्धा घ्यायचं आहे. आता आपण याला छान मिक्स करून घेऊया. मस्त उकळी आली आहे आणि केसरचा छान रंग सुद्धा सुटलेला आहे पाण्यात. अशाच वेळेस आपल्याला जे आपण बारीक करून ठेवलेलं जे मिक्सचर आहे ना ते आपण यामध्ये घालणार आहोत. आता आपल्याला हे सगळं शिजवायचं आहे आणि हे शिजवण्यासाठी 15 ते 20 मिनिटं आपल्याला लागणार आहेत. केसरमुळे अगदी छान रंग आला याला. आता हे जसं जसं शिजत जाईल ना तसं तसं ते घट्ट होत जाणार. मिश्रण आता छान तयार झालंय, घट्ट झालंय. एकदा मी तुम्हाला दाखवते. छान असं चमचावर बसतं आहे, मीठ खाली घसरत सुद्धा नाहीये, याचा अर्थ आपलं सिरप रेडी आहे. आता मी गॅस बंद करते. आणि हे जे सिरप आहे ना ते 2-3 महिने फ्रीजमध्ये अगदी आरामात टिकतं. थंडाई सिरप तर आपलं तयार झालंय. आता आपण थंडाई करायला घेऊया. थंडाई करण्यासाठी मी अगोदर 2 चमचे सिरपचे, त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत दूध आणि घालूया बर्फ आणि आता छान मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून झालंय. आता आपण याला गार्निश करूया. गार्निशिंगसाठी मी इथे ड्राय रोज पेटल्स घेतलेत, तुम्ही ताज्या गुलाबाच्या पाकळ्या सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर आपण घालणार आहोत पिस्त्याचे काप किंवा बारीक पिस्ता जसंही तुम्हाला आवडेल आणि थोडे केसरचे धागे घालूया. आणि इथे तयार आहे थंडाई सिरप पासून बनवलेली अगदी झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. एकदा नक्की करून बघा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी बघत राहा रुचकर मेजवानी. आणि हो, हॅपी होली.